रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये एक दुर्घटना घडली आहे। ब्रेक फेल झाल्याने एक टेम्पो गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये शिरला। दरम्यान या दुर्घटनेमध्ये दोघांचा मृत्यू झालेला असून 15 जण जखमी झाल्याची माहिती कळतीये। राज्यामध्ये सध्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येतोय, पण रत्नागिरीमध्ये ह्या गणेश विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागलेला आहे। दरम्यान गणेशोत्सवाच्या निमित्तानं अगदी वाजत गाजत सगळीकडे मिरवणुका सुरू आहेत। कोकणात गणेशोत्सवाचा उत्सव हा मोठ्या प्रमाणावरती साजरा करण्यात येतो, पण बरेच गणपती हे 5 किंवा 7 दिवसांचे असतात। पण यंदाच्या वर्षामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील अनेक गणपती विसर्जन होत आहेत। अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनाची मिरवणूक निघाली होती आणि याच मिरवणुकीमध्ये हा टेम्पो शिरलाय। या टेम्पोचा ब्रेक फेल झालेला होता, त्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं आणि या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे, तर 15 जण जखमी झाले असल्याची माहिती कळतीये। दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये सध्या 10 दिवसांनी कोमल नारायण भुवड वय 17 आणि दीपक लक्ष्मण भुवड वय 48 अशी मृत्यू झालेल्या दोघांची नावं आहेत। अपघातामध्ये मृत्यू झालेले हे दोघे जण आणि जखमी झालेले गणेश भक्त हे सगळे पाचरी आगार येथील भुवडवाडी येथे राहणार आहेत। गुहागर तालुक्यातील पाचरी आगार येथे अनंत चतुर्दशी निमित्त गणपती विसर्जन मिरवणूक सुरू होती। दुर्दैवानं विसर्जन मिरवणूक सुरू असताना टेम्पोचे ब्रेक फेल झाले आणि टेम्पो हे उताराच्या दिशेने पुढे जाऊ लागला। त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी त्या ड्रायव्हरच्या अंगावरून टेम्पो गेलाय। सोबतच समोर नाचत असलेल्या भाविकांना ह्या टेम्पोची जोरदार धडक बसली। ह्या दुर्दैवी घटनेमध्ये टेम्पोमध्ये असलेल्या 17 वर्षीय मुलीची देखील डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं तिचा जागीच मृत्यू झालाय। यामधील जखमी झालेला चालक दीपक याला जवळच्या अब्दुली ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय। या सगळ्या घटनेचं वृत्त कळताच गुहागर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून पोलीस उपविभागीय अधिकारी सोबतच अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड याही थोड्या वेळातच गुहागर येथे दाखल होतील। कोकण कट्टा लाईव्ह, गुहागर।